एखादा पोथी पंडित येऊन तुम्हाला सांगेल उत्तरेशान पर्जन्य सर्वेशाम पचनालय बेस्ट पोझिशन किचनची ईशान्येला आहे तू गाढवा असं कसं करतोस, त्यावेळेस त्याला तुम्हाला गाढव करता आलं पाहिजे की पूर्वीचं किचन काय होतं, हल्लीचं किचन काय आहे. हल्ली 90% लोक सामिश आहार घेतात, जैन असो ब्राह्मण असो सगळे खातात, अंडी तर बहुतेक खातात. त्यामुळे आजच्या काळात ते ईशान्येमध्ये सामिश आहाराचं किचन चालेल का? नाही चालणार. नंतर हे सर्व सांगितलं पाहिजे, ग्रनाईटचा ओटा, ट्रॉलीज अँड ऑल दॅट. एक बोडे मोठे वास्तुशास्त्रज्ञ आहेत, नाव खूप मोठं झालं आहे, ते म्हणतात उत्तर आणि ईशान्य आणि पूर्व दिशांमध्ये शौचालय चालेल. उत्तर ईशान्य चालेल म्हणजे जलतत्व आहे. म्हटलं अहो जलतत्वाची व्याख्या आहे, आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्मभूर्भुवस्वरूम, ज्योतिरसोमृतम ब्रह्मभूर्भुवस्वरूम अशी व्याख्या आहे जलतत्वाची. आणि तुम्हाला ते जलतत्व संडासच्या नळातच दिसतं का? काय गाढवपण आहे असं. ऊर्जा निकषावरती शास्त्राची सोडवणूक करता आली पाहिजे की उत्तर म्हणजे +4 जैविक ऊर्जेची ती उगम दिशा आहे आणि तिथं तू शौचालय करून चालेल का? ईशान्य प्रभाग +6 आहे, तिथे आप आदिती आहे, शिखी आहे, पर्जन्य आहे, जयंत आहे, आप सगळ्या शुभदेवता आहेत. आणि तिथे तुम्ही जर शौचालय केलं तिथे ब्लॉकेज आहे, तिथे जलतत्व आहे. ब्लॉकेज पृथ्वीतत्व हे सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत. म्हणून ते आर्किटेक्चरशी संबंधित असलेला विषय आहे, ऊर्जा तत्वाशी संबंध असणारा तो विषय आहे. हे म्हणून ग्रह, तत्व, देवता, दिशा आणि ऊर्जा या पाचही दृष्टीने ते पाहायला पाहिजे. वास्तुपुरुषाचं डोकं तिथे आहे आणि तिथे तू संडास करून चालेल का? डोकं तिथे आहे ह्याचा अर्थ ती जागा जी आहे ती प्रबल विचार करण्यासाठी आहे, ती सहस्राराची जागा योगशास्त्राच्या दृष्टीने. आणि अपान त्याचा जो आहे तो नैऋत्यकडे आहे आणि म्हणून त्यांना आपण अस्त दिशा म्हणतो. पश्चिम, दक्षिण आणि नैऋत्य अस्त दिशा म्हणतो कारण त्या अपानाशी जोडलेल्या आहेत. तिथे तुला शौचालय केलं तरी चालेल. विश्वकर्माने स्नानगृह पूर्वेला असावं असं सांगितलंय. त्याचा संदर्भ घेऊन हे ढुड्डाचार्य सांगतात पूर्वेला शौचालय चालेल. त्या काळचं जे स्नानगृह असायचं त्याला मोकळं असायचं वरनं, स्काय म्हणजे आकाश अवतरण पूर्व दिशेमध्ये होत असे. त्यावेळेस जेव्हा पूर्वेमध्ये बाथरूम असायची, स्नानगृह असायचं, तेव्हा त्या घराचा आकार प्रकार एक प्रकारे सी ओपनिंग टू ईस्ट असा असायचा. तिथे अंतराळ उतरत असल्यामुळे त्या काळात तिथे तांब्याचा तो बंब असायचा मोठा, तो कॉपर आहे, त्याच्यामध्ये प्रकट अग्नी असायचा. अशी बाथरूम त्या काळातली पूर्वेला विश्वकर्माने अलाउड केली होती. आजचं तुमचं शौचालय जे आहे ते बंद आहे, त्यातनं प्रकाश वाहत नाही, त्याच्यावरती लॉफ्ट आहे, मेझनाईन, त्याच्यावर बॉयलर आहे, त्याच्यामध्ये शौचालय आहे आणि ब्लॉकेज आहे म्हणजे पृथ्वी तत्व आहे म्हणजे ते प्राणांचा संकोच करणार आहे. विश्वामित्रांनी स्नानगृह पूर्वेला चालेल सांगितलं, त्याचा मागचा संदर्भ त्या काळच्या आर्किटेक्चरशी निगडीत आहे. आज शास्त्राची आपल्याला जी सोडवणूक करायची आहे ती ऊर्जा निकषावरती केली पाहिजे. नुसतं तो म्हणतो म्हणून जर केलं आणि पूर्वेत घातलं शौचालय की गडबडीला सुरुवात, इंद्र रवी सत्य धी धृती स्मृती सगळ्या गोष्टींचा नाश होऊन जीवनामध्ये हमखास अपयश येणार असं ते शास्त्र. काय चाललं तर सगळं.
ते मंत्रबीज प्लेट्स तिथे ठेवलेले आहेत. उदाहरणार्थ पाहिले असतील सगळ्यांनी ना तिथे. आता देवनागरी लिपी जी आहे, अक्षर म्हणतात त्याला, लिपी नाही म्हणत. आता गंभीर आहे काय, रिम आहे. या डिझाईनला ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे ठराविक तत्वांचा आणि देवतांचा संदर्भ आहे. म्हणून रिम जे बीज आहे, जे अग्नितत्वाचं आणि सूर्यतत्वाचं आहे आणि ते ताम्रधातूवरती आहे. आणि तंत्रशा आमचं एक नवीन पुस्तक आलं आहे तिथे, तंत्र वास्तू नावाचं. त्याच्यामध्ये ह्या ज्या दोन चांदण्या चांदणी दाखवली आहे, त्याच्यामध्ये एक त्रिकोण जो आहे तो डाऊन आहे, एक त्रिकोण एक असेंडिंग अग्नी आहे, एक डिसेंडिंग ब्लिसफुल अग्नी आहे. ते एकत्र केल्यावरती बॅलन्स्ड फॉर्म ऑफ अग्नी तंत्रशास्त्राप्रमाणे होतो. आणि त्याच्यामध्ये रिम बीज घालून ताम्रधातूवरती आहे. तर अशा प्लेट्स पूर्व आणि आग्नेय प्रभागामध्ये प्रतिष्ठित केल्यास त्याचा एक विशेष प्रभाव धातू या माध्यमात, नुसता धातू पुरण्यापेक्षा काहीतरी त्याचा देवता तत्वाशी संबंध जोडून आपण केलेलं असं. लोखंडाच्या प्लेट्स आहेत, ते आहेत, ते ठीक आहे. आता रो हाऊसेस हा एक जो भाग आहे, किंवा ट्विन हाऊसेस पाहूयात, प्रत्येक वास्तुशास्त्रज्ञाला स्केचिंग आलं पाहिजे. ते ब्रोशर्स बिल्डर्सचे आणा आणि स्केचिंग शिका. ही कॉमन वॉल आहे, हे एक आहे घर आणि हे दुसरं घर. रिप्लिका असतात. समजा इथे याचा जिना असेल, इकडे याचा जिना येतो, इथे याची शौचालय समजा दोन असतील आणि ह्या दोन बेडरूम समजा झाल्या, ही एंट्री झाली, इथे किचन झालं, इथे याचं किचन येतं, इथे दोन टॉयलेट्स येतात, या बाजूला ही बी वन, याची बी टू, ही एंट्री आली, हा हॉल, हॉल याचा एक फोटो काढून ग्रुपवर टाकून द्या, दोन्ही ग्रुप असं ट्विन असतं.